मंडळी, सुख म्हणजे नक्की काय असं मालिकेच्या सेटवर मी आता आहे आणि गुढीपाडव्याचा सीन शूट होतोय. खरं तर सण म्हटलं की आपण आरामात छान एन्जॉय करतो, पण मालिकेत खरं तर कस लागते कलाकारांची, आणि ते पण गर्मीत शूट करायचं म्हणजे हॅट्स ऑफ या कलाकारांना. आणि त्यामुळेच मला असं वाटतं की इतकी फॅन फॉलोईंग, इतके फॅन पेजेस प्रेम करतात या दोघांवर, इतकी मेहनत आहे. BTSमध्ये आपण बघूच, पण पहिल्यांदा आपण त्यांना भेटूया. खूप स्वागत तुमचं राजश्री मराठीमध्ये, कसे आहात दोघे? मस्त, आणि तू इतकं छान इंट्रोडक्शन दिलं त्याबद्दल थँक्यू. खूप छान, खूप छान. तुम्ही कसे आहात? आम्ही मजेत आहोत. खरं तर माझे DMs आहेत ना फ्लडेड आहेत की कधी नित्य आणि अधिराजचा तू इंटरव्ह्यू घेत, दीदी प्लीज इंटरव्ह्यू कर, आम्हाला बघायचं आहे. आणि तुमचं फॅन पेज इतके स्वीट आहेत की आम्हालाही बर्थडे विश करतात पोस्ट वगैरे करून स्टोरीवर. तर हे प्रेम आहे आणि इतकी मेहनत तुमची फळाला येते. आणि आज उन्हात शूट करताय, पण एक कलाकार म्हणून ना आपण एक स्टेप अप जात असतो. असे सीन शूट करताना त्यात तू धावत येतेस, काय सांगशील, एक हिंट काय देशील या भागामध्ये काय घडणार आहे, माल मसाला काय असणार आहे? शालिनी समोर येते, ऑब्व्हियसली काहीतरी घडणार आहे. अर्थात शालिनी आली आहे आता, गावात आली आहे, आमगावात आली आहे. आणि आता शालिनी आणि नित्या एकमेकींसमोर येणार आहेत, त्यामुळे आता पुढे काय होणार आहे ही एक्साइटमेंट आहे. आता ते काय काय होणार आहे, ऑफकोर्स त्याच्यासाठी तुम्हाला मालिका बघावी लागेल, पण पुढे खूप धमाका आहे. असं नाही की सगळ्यांच्या वाट्याला ॲक्शन सीन्स आलेत, शालिनी तू म्हणा किंवा अधिराज म्हणा. आत्ता जेव्हा ती गुढी पडते आणि मगाशी मंदारही तुझं कौतुक करत होता त्या व्रताच्या सीनचं, त्याच्याबद्दल आम्हाला जरा सांग बॅक स्टेज काय काय लीपनंतर जे अधिराजचा ॲक्सिडेंट होता आणि नित्या त्याच्यासाठी व्रत करते, तर तेव्हा मी ती स्टोरी सांगत होतो. तेव्हा ही नव्हती की तेव्हा खूप असंच ऊन होतं आणि नित्याने आणि स्पेशली गिरीजाने मी म्हणेन की खूप मेहनत घेतलेली त्या सिक्वेन्ससाठी की ते व्रत पूर्ण करायचं होतं. आणि असंच उन्हातानात फिरणं आणि जे काही टास्क तिला दिलेले होते जोगतिणींनी, तर ते सगळं पूर्ण करणं, तर खूप मेहनत घेतलेली. आणि त्याचीच आठवण परत आता झाली की हा सिक्वेन्ससुद्धा तसाच आहे. आम्ही सकाळपासून शूट करतो आहे, सकाळी 7 वाजल्यापासून, आणि अजूनही दिवस संपलेला नाही आहे. आणि खूप डिफिकल्ट असतं एक कलाकार म्हणूनसुद्धा असे अशा सिक्वेन्सचं भाग होणं, हे पहिली गोष्ट खूप मोठी गोष्ट आहे की यु नो आपल्याला हे असं काहीतरी करायला मिळतं आहे आणि आपलं काम लोकांना आवडतं आहे, तर याचा आनंद होतो. त्यामुळे आमची जी ऊर्जा आहे, आमची जी एक्साइटमेंट आहे, ती अजून असते की अजून छान करायचं आहे. भले ऊन असू देत, काही आपल्याला त्रास होऊ देत, पण आपण 100% द्यायचे आहेत आपले. सो हे प्रेक्षकांच्या प्रेमामुळेच शक्य आहे. सो आय थिंक सगळ्याच कलाकारांचं कौतुक, जे फक्त याच मालिकेत नाहीत, इतर मालिकेत, इतर शूटिंगमध्ये, फिल्म्स असो किंवा काही असो, अशा डिफिकल्ट सिच्युएशनमध्ये जे काम करतायत टेक्निशियन्ससुद्धा, नॉट ओनली ॲक्टर्स, पण जे बिहाइंड द कॅमेरा काम करतायत त्यांचंसुद्धा खूप कौतुक आहे. आणि ही सगळी जी मेहनत आहे ती आमची नाही आहे, ती त्या बिहाइंड द सीन काम जे करतात त्यांची आहे. आणि त्यांच्यामुळे आम्ही कलाकार छान दिसतो स्क्रीनवर आणि आम्ही हिरोईक दिसतो. म्हणजे हिरो हिरोईन असं जरा काहीतरी लार्जर दॅन लाईफ करतायत स्क्रीनवर, हे बघायला प्रेक्षकांना मजा येते. सो हे त्यांची मेहनत आहे आणि आम्ही दिसतो आहे, पण प्रेक्षकांचं प्रेम आम्हाला मिळतं आहे. सो आम्ही मेहनत करून त्यांची जी मेहनत आहे त्याच्यावर खरं उतरण्याचा प्रयत्न करतो आहे इनफॅक्ट. सो आय थिंक थँक्स टू एव्हरीवन की आम्ही या मालिकेचा पार्ट आहोत आणि खूप मजा येते. गुढीपाडवा किंवा कोणतेही सण म्हटलं की मालिकेत असं असतं की जोडीने पूजा करतायत किंवा पहिला सण आहे, पण आत्ता जरा पिक्चर वेगळा आहे, पण तरी प्रेक्षकांना एक एक्साइटमेंट किंवा एक अशी आशा असते ना की एकत्र यावं बाबा आपल्या लाडक्या जोडीने, तर असं काही घडणार आहे काय हिंट द्यायला आवडेल, किंवा या भागासाठी काय एक सांगायला आवडेल? एकत्र आलोच आहोत आपण. हां, एकत्र आलो आहोत, पण सेम आता काय घडणार, आम्ही दोघं एकत्र पूजा करणार नाही करणार, हे सगळं तुम्हाला एपिसोडमध्ये बघायला मिळेल. आणि कसे हो भेटणार का, मग भेटलोच नाही भेटलो, भेटलो तर कसे भेटलो, हे सगळं. जयदीप गौरी हे एकमेकांच्या प्रेमात होते सुरुवातीपासूनच, आणि नित्य अधिराज अगदी त्याच्या उलट आहेत आणि ते एकमेकांशी भांडत असतात. सो आमचे रोमॅन्टिक सीन कमी होतात आणि भांडण्याचे सीन जास्त होतात आणि त्यात रोमॅन्स असतो. एन्जॉय करतात प्रेक्षक आता आणि आम्ही कमेंट्सही बघतोय. पण गिरीजा, आपण ना सुरुवातीच्या आपल्या एक पहिल्या स्टेजला जेव्हा असतो, एक स्वतः आपण एस्टॅब्लिश होत असतो आणि असे सीन्स आपल्या वाटायला येतात, जेव्हा कळतं की असे ॲक्शन सीन्स असणार आहेत, तुझा अप्रोच कसा असतो किंवा तू त्याच्याकडे कशी बघते? मला आवडतं वेगवेगळ्या गोष्टी करायला आणि सेम डान्समध्ये पण मला वेगवेगळ्या गोष्टी करायला ट्राय करायला आवडतात, एक्सप्लोर करायला आवडतात. त्यामुळे जेव्हा असे काही सिक्वेन्स येतात, ऑफकोर्स भीती वाटते, पण प्रोडक्शन असेल, डिरेक्शन टीम असेल, सगळेजण याची काळजी घेतात की आम्हाला काही लागणार नाही. इवन हा सिक्वेन्स करताना पण
कोणाला काही लागणार नाही याची काळजी घेतात, त्यामुळे त्यांच्यामुळे अजून आपले कॉन्फिडन्स वाढतो की ॲटलिस्ट आपण ट्राय करूयात. आणि आवडतं मला असं अशा गोष्टी करायला. गोस्टार्स असतील मागून मस्करी करणारे, इथून ती बिचारी धावते, तिकडून सर धावतात आणि इकडे असतो. हो चिअरही करत होता किंवा आणि तुझं कौतुकही केलं त्याने बॅक कॅमेरा. पण तू हे सांगितलंस नाही तर मला इंटरव्ह्यू बघितल्यावर कळलंच असतं. म्हणजे तुमचे ह्या स्वभावामुळे तुम्ही सगळ्यांच्या फेवरेट आहात आणि फायनली मी तुमच्या लाडक्या अधिराज विद्याचा इंटरव्ह्यू केला आहे. पण नेक्स्ट टाइम परत असेल की परत इंटरव्ह्यू करा, मला परत बघायचं आहे. सो थँक्स, आभार मानू इच्छितो की ते तुला एवढे डीएम्स करतात आणि सगळ्यांकडून आम्हाला ऐकण्यात येतं की आमचे फॅन्स सगळ्यांना मेसेजेस करतात आणि त्यांना फोन करून सांगतात की प्लीज जयदीप गौरीचे नित्य अधिराजचे इंटरव्ह्यूज घ्या. सो थँक्यू सो मच, असंच आमच्यावर प्रेम करत राहा तुम्ही आणि आम्ही सुद्धा यु नो तुमच्या या प्रेमावर खरं उतरण्याचा प्रयत्न करू. आणि या इंटरव्ह्यूच्या मार्फत मी सांगू इच्छिते, मलाही खूप मेसेजेस येतात आणि खूप फॅनपेज आहेत. खरंच थँक्यू त्याबद्दल, तुमच्या प्रेमाबद्दल. पण स्केड्यूल असेल, थोडं बिझी असतं, आमच्या आता सेटवरती नेटवर्कचा इश्यू, या सगळ्या गोष्टींमुळे ना त्यांना रिप्लाय नाही देत आहेत. त्यांनी ते एवढे स्टोरीज बनवतात, फार गोड व्हिडिओज बनवतात, स्केच असतात काही, तर ते एवढं सगळं करतात. त्यांची एक इच्छा असते की एक रिप्लाय यावा किंवा हे रिपोस्ट करावं. सो कधीकधी ते नाही पॉसिबल होत. सो त्याबद्दल या व्हिडिओच्या मार्फत, या इंटरव्ह्यूच्या मार्फत मी त्यांना सॉरी बोलू इच्छिते. घेतील आणि मगाशी मंदार म्हणाला की त्यांच्याशी इच्छा आहे एकत्र रील्स करा, तर मे बी जेव्हा सीन्स कमी असतील ब्रो चला. हा भाग बघण्यासाठी खूप एक्सायटेड. त्याला तर अजिबातच रील्स आणि तो सोशली ते बीटीएस वगैरे पोस्ट करतो. मी मला आवडतं ते बीटीएस करते, पण माझं प्रमाण एवढं नाही की मला रील्स करायचेच असतात आणि माझा मूड असतो. सो तो जर मूड असेल घेणारे पण नाही आहेत ना, अर्धी टीम नाही आहे. नाही असं काही नाही आहे, पण आत्ताच्या टीममध्ये पण आहेत असे खूप ॲक्टिव्ह लोक, ॲक्टिव्ह कलाकार. पण प्रत्येकाचं टायमिंग वेगळं असतं, किंवा मी म्हटलं तसं माझा मूड असतो. माझा मूड चांगला असेल तर व्हिडिओ चांगला होतो आणि तो त्याला रील्स व्ह्यूज पण चांगले मिळतात. मला बीटीएस काही असेल ना, म्हणजे ते बिहाइंड द सीन मुवमेंट असतील जे प्रेक्षकांना टेलिकास्टमध्ये बघायला मिळत नाहीत, त्या गोष्टी प्रेक्षकांना दाखवायला आवडतात. आणि अपार्ट फ्रॉम दॅट आय थिंक जे सगळे करतात ते मला करायला आवडत नाही, तेही एक रिझन आहे. तर कुछ हटके, त्यामुळे नाही स्टँड आउट असं नाही, पण मी ट्रेंड फॉलो नाही करत सहसा. सो त्यामुळे रील्स वगैरे फारसं नॉट माय कप ऑफ टी. हा भाग बघण्यासाठी आम्ही सगळे उत्सुक आहोत आणि सगळ्या फॅन्सकडनं तुम्हाला प्रेम आणि ऑल द व्हेरी बेस्ट. आणि अजूनही ड्रामा बाकी आहे, अजून बरेच फायटिंग सीन्स बाकी आहेत. थँक्यू सो मच. प्रयत्न आणि आम्ही प्रयत्न करू की एखाद्या तरी रील करू, ॲटलिस्ट ही मालिका संपायची आणि एक रील करू. करू पण ही लवकर नाही संपणार मारी काय. आता कुठे सुरुवात झाली, नित्य आणि अधिराज जवळ यायचे आहेत. सो तेही बघायचं, ते अजून त्यांचा रोमॅन्स बाकी आहे. सो बरंच काही काय बघायचं. थँक्यू, थँक्यू, थँक्यू.